प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। अनेक जण आपली उंची वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतात, कारण आपल्याला कोणी बुटकं खुजं म्हणून चिडवू नये असं त्यांना वाटत असतं। उंची वाढवण्यासाठी दोरीच्या उड्या मारणं, सायकल चालवणं, रॉडला लटकणं असे अनेक प्रकार केले जातात। पण तुम्हाला माहिती आहे का की योग साधनेमुळे देखील उंची वाढवण्यास मदत होते। काही वेळा पोषक आहाराची कमतरता आणि चुकीचं खाणं यांचाही अनेकांच्या उंचीवर विपरीत परिणाम होतो। अशा परिस्थितीत उंची वाढवण्यासाठी काही योगासनं नियमित केल्यास त्याचा फायदा होतो। उंची वाढवण्यासाठी उपयोगी असणाऱ्या योगासनांची माहिती घेऊया। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। योगासनं ही प्रभावी स्ट्रेचिंग व्यायाम आहे। तुमची उंची वाढवण्यास योगासनं तुम्हाला मदत करू शकतो। अनेकांची उंची कमी असते, अशा वेळी ती कशी वाढवायची ते लोकांना कळत नाही। पण जर तुम्ही तरुण असाल तर उंची वाढवण्यासाठी योगासनं फायदेशीर ठरतात। योगाभ्यासामुळे शरीर ताणलं जातं। उंची वाढवण्यासाठी व्यायामाचा अनेकांना फायदा होतो। तसेच संतुलित आहार, योग्य प्रमाणात झोप, शारीरिक व्यायाम केल्यास त्याचा फायदाही होतो। धनुरासन हे आसन पोटावर झोपून करण्याच्या प्रकारातले एक आसन आहे। हे आसन करण्यासाठी पोटावर पालथं झोपावं। आता दोन्ही पाय गुडघ्यापासून मागे दुमडावेत। त्यानंतर दोन्ही हातांनी घोट्याजवळ दोन्ही पाय धरावेत। तसंच पाय आणि हात शक्य तितकं उंच उचला। वर पहा आणि काही वेळ याच अवस्थेत राहा। हे आसन करताना मस्तकापासून ते गुडघ्यापर्यंतच्या भागाला बाण नसलेल्या धनुष्यासारखा आकार मिळतो, म्हणून या आसनाला धनुरासन असं नाव पडलंय। ताडासन हे सर्वात महत्त्वाच्या योगासनांपैकी एक आहे। जर एखाद्याने हे योग मुद्रा योग्य तंत्राने केली तर त्याची उंची वाढवण्यास मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते। ताडासनामुळे बोटांवर पुरेसा ताण येतो। त्याच्या नियमित अभ्यासामुळे तुमची उंची वाढवण्यास मदत मिळू शकते। तसेच योग्य तंत्र, दृष्टिकोन ठेवून या आसनाचा नियमित सराव केल्यास वजन कमी होण्यास मदत होते। अंगठ्यापासून बोटांपर्यंत शरीरातील अतिरिक्त चरबी ही आसनामुळे कमी होऊ शकते। पादहस्तासन हे सुरुवातीला सरळ ताठ रेषेत सावधान स्थितीत उभं राहावं। त्यानंतर श्वास सोडा आणि हळूहळू कमरेपासून पुढच्या बाजूने झुकावं। यावेळी नाकाचा गुडघ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करावा। हाताचे तळवे पायाच्या दोन्ही बाजूला ठेवा। तुम्ही प्रथमच हे आसन करत असाल तर तुमचे गुडघे थोडेसे वाकवू शकता। तसंच पोट तुमच्या मांडीला लावू शकता। तुमची बोटं आणि तळवे खाली ठेवू शकता। सरावाने हळूहळू गुडघे सरळ करा आणि छातीला मांड्यांचा स्पर्श करण्याचा प्रयत्न करा। पश्चिमोत्तानासन दोन्ही पाय समोर ठेवून बसावं। गुडघे थोडे वाकवून ठेवू शकता। पाठीचा कणा सरळ ठेवावा। श्वास सोडताना कमरेपासून पुढे वाकावं। हाताच्या बोटांची पायांनी बोटं धरावी। त्रिकोणासन, त्रिकोणी मुद्रा आणि त्याची वेगवेगळी रूपं शरीराला ताणण्यासाठी पुरेशी आहेत। त्रिकोणासनामुळे तुमचे स्नायू, नसा ताणल्या जातात, तसेच हाडांवरही परिणाम होतो। या आसनाचा नियमित सराव केल्यामुळे तुमची उंची वाढण्यास मदत होते। उत्थिता पार्श्वकोणासन हे आसन केल्याने संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो। तसेच सहनशक्ती वाढवण्यास, शरीराला टोन करण्यास आणि उंची वाढवण्यात हे आसन मदत करतं। वजन कमी करण्यासाठी हे आसन चांगलं आहे। तसेच छाती वाढवण्यासाठी ते योग्य मानलं जातं। तसेच हे आसन केल्यामुळे कंबर आणि नितंबाभोवतीची चरबी कमी होते। वीरभद्रासन हे योग आसन सर्वात शक्तिशाली योगासनांपैकी एक आहे। हे आसन केल्याने संपूर्ण शरीरावर ताण येतो, त्यामुळे याचा सराव करण्यासाठी लवचिकता गरजेची आहे। या योग मुद्रेचा नियमित सराव केल्यास उंची वाढण्यास नक्कीच मदत होईल। तसंच तुमचं वजन कमी करण्यासाठी हे आसन फायद्याचे आहे। यस्तिकासन या आसनाचा सराव आणि फायदे खूप कमी लोकांना माहिती आहेत। जर तुम्ही उंची वाढवण्याच्या प्रयत्नात असाल तर वर सांगितल्याप्रमाणे योगासनं करून शेवटी हे आसन करावं। तुमच्या योगगुरूनं ठराविक कालावधीसाठी हे आसन किती वेळ करायचे हे सांगितल्यास उंची वाढण्यास मदत होते। वरील मॉड्यूल्समधील हे एकमेव योग मुद्रा आहे जी दीर्घकाळ टिकून ठेवता येते। उंची वाढवण्यासाठी कोणती योगासनं करावी याची माहिती अनेकांना नसते। बहुतांश जणांची उंची प्रौढांगावस्थेच्या कालावधीत झपाट्याने वाढते, पण प्रौढ झाल्यावर उंची वाढवणं शक्य आहे का असा प्रश्नही अनेकांना पडतो। नियमित योगासनं केल्यास त्याचा उंची वाढवण्यास फायदा होतो। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।